हेलो माय लिटिल फ्रेंड्स, तिलक नगर बाल विद्या मंदिर, डोंबिवली ईस्ट, स्टैंडर्ड फोर्थ, सब्जेक्ट मैथमेटिक्स। स्टूडेंट, टुडे वी आर गोइंग टू लर्न मल्टीप्लिकेशन पार्ट टू। इन दिस वीडियो वी आर गोइंग टू लर्न मल्टीप्लिकेशन पार्ट थ्री। ओके, स्टूडेंट, टुडे वी विल सी हाउ टू सॉल्व मल्टीप्लिकेशन वर्ड प्रॉब्लम्स। आज अपन गुणाकाराची शाब्दिक उदाहरणे कशी सोडवायची ते पाहणार आहोत। ओके, लुक एट द स्क्रीन केअरफुली। फर्स्ट एग्जाम्पल, फाइंड आउट द टोटल कॉस्ट ऑफ थ्री शर्ट्स ईच कॉस्टिंग रुपीज 495। ओके, मीन्स प्रत्येकी 495 रुपये याप्रमाणे तीन शर्टांची किंमत काढा। म्हणजे एका शर्टाची किंमत दिलेली आहे 495 रुपये, मग अशा तीन शर्टांची किंमत तुम्हाला काढायला सांगितलेली आहे, शोधायला सांगितलेली आहे। मग आता ती कशी शोधायची? मग पहा, फर्स्ट गिवन इन्फॉर्मेशन। मग गिवन इन्फॉर्मेशन काय आहे? द कॉस्ट ऑफ वन शर्ट इज रुपीज 495। ओके, देन वी राईट टू फाइंड, म्हणजे तुम्हाला काय विचारलेलं आहे, काय शोधायचं आहे? द टोटल कॉस्ट ऑफ थ्री शर्ट्स। ओके, तीन शर्टांची किंमत आपल्याला काढायची आहे किंवा शोधायची आहे। देन ऑपरेशन मीन्स कोणती कृती कराल? मल्टिप्लिकेशन मीन्स गुणाकार। देन सोल्युशन, मग आता तुम्ही कसं सोडवाल, कोणती पद्धत किंवा रीत वापराल? तर खाली दिल्याप्रमाणे आपण गुणाकार करणार आहोत। कशाचा गुणाकार करायचा? 495 मल्टीप्लाय बाय 3, 3 5 15, 15 युनिट्स मीन्स 1 10 अँड 5 युनिट्स। दॅट्स वाय वी राईट 5 इन युनिट प्लेस अँड 1 10 इज कॅरीड ओवर इन टेन्स प्लेस। देन 9 3 27 प्लस 1 कॅरीड ओवर 28, 28 टेन्स मीन्स 208 टेन्स। दॅट्स वाय वी राईट 8 इन टेन्स प्लेस अँड 2 इज कॅरीड ओवर इन 100 प्लेस। ओके, देन 3 4 12 प्लस 2 कॅरीड ओवर इज इक्वल टू 14, 1400 मीन्स 1400। दॅट्स वाय वी राईट 4 इन 100 प्लेस अँड 1 इन 1000 प्लेस। सो आन्सर इज 1485। ओके, पहा आता या ठिकाणी अशा प्रकारे चार कॉलम करायचे आहेत। त्याच्यानंतर तुम्ही गिवन इन्फॉर्मेशन दिलेली माहिती, टू फाइंड काय शोधायचं आहे, ऑपरेशन तुम्हाला कोणती क्रिया करावी लागेल, आणि मग सोल्युशन म्हणजे पद्धत किंवा रीत। अशा पद्धतीने गुणाकाराची शाब्दिक उदाहरण आपण सोडवायची आहे। ओके, लेट्स वी विल सी सेकंड एग्जाम्पल। अमीनाबाई बॉट 6 क्रेट्स ऑफ एपल्स ईच कॉस्टिंग रुपीज 325, हाउ मच डिड शी पे ऑल टुगेदर?
पाहता प्रत्येकी 325 रुपये. याप्रमाणे सफरचंदाच्या 6 पेट्या अमीनाबाईंनी घेतल्या तर त्यांना एकूण किती रुपये द्यावे लागतील? 6 पेट्या घेतल्या, 6 crates of apple, सफरचंदाच्या 6 पेट्या, आणि प्रत्येक पेटीची किंमत होती 325 रुपये. मग त्यांना एकूण किती रुपये द्यावे लागतील? हाऊ टू सॉल्व इट. फर्स्ट वी राईट गिवन इन्फॉर्मेशन. व्हॉट इज द गिवन इन्फॉर्मेशन? अमीनाबाई बॉट 6 crates of apples ईच कॉस्टिंग ₹325. ओके, देन वी राईट टू फाइंड. How much did she pay all together? Okay, then we write operation. Operation is multiplication, then solution. 325 multiplied by 6. 6, 5 are 30. 30 units means 3 tens and 0 units. Okay. Then we write 0 in unit place and 3 is carried over in tens place. Then 6 twos are 12. 12 tens plus 3 tens carried over. 15 tens. 15 tens means 105 tens. Okay, that's why we write 5 in tens place and 100 in 100 place. Okay. Then 6 3 ja 18. 1800 plus 100 is equal to 1900. 1900 means 1900. That's why we write 9 in 100 place and 1 in 1000 place. That's why answer is 1950. Okay. Third example. In a mango grove, there are 45 rows with 32 trees in each row. How many mango trees are there in the grove? पाहता एका अमराई मध्ये झाडांच्या 45 रांगा आहेत. There are 45 rows. प्रत्येक रांगेत 32 झाडे आहेत. 32 trees in each row. प्रत्येक रांगेमध्ये 32 झाडे आहेत. तर अमराईत एकूण किती झाडे आहेत? What is given information? In a mango grove, there are 45 rows with 32 trees in each row. Okay. Then to find how many mango trees are there in the grove. Then operation. Operation is multiplication, then solution. 32 trees multiply by 45 rows. Okay, 5 to the 10. 10 units means 1 tens and 0 units. Okay, that's why we write 0 in unit place and 1 is carried over in tens place. Then 5 threes are 15. 15 plus 1, 16. 16 tens means 106 tens. Then we write 0 in unit place. Okay. 4 twos are 8. 4 tens multiply by
2 units is equal to 8 tens. That's why we write in 8 tens place. Then 4 threes are 12 tens. Okay. 1200. 1200 means 1000 and 200. Then addition 0 plus 0, 0, 6 plus 8, 14. 14, 1 carry over. Then 2, 1, 3 plus 1 carried over, 4. Then 1 is as it is in 1000 place. Okay, so answer is 1440. येते कलक्षामध्ये 5 दुणे 10 हातचा आला 1. 10 शी शून्य लिहिले आपण हातचा 1 आला. 5 3 15 आणि 1 16. त्याच्यानंतर दशकाचा शून्य 4 दुणे 8 इथे लिहिले आपण. त्याच्यानंतर 4 3 12. या ठिकाणी आपण हे 12 शतक आपण 1000 आणि 2 शतक असे लिहिले आणि मग ह्या सगळ्याची बेरीज करायची. 0 0 0 मध्ये 0 मिळवला 0. 6 आणि 8 म्हणजे 14 झाले. 14 शी 4 हातचा आला 1. 2 आणि 1 3 आणि 1 हातचा 4. आणि एकाच्या वर कोणताही अंक नाही म्हणून आपण जसाच्या तसा एक घेतलेला आहे. म्हणजे उत्तर आलेलं आहे 1440. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की अमराईमध्ये एकूण झाडे किती आहेत 1440. ओके, नाउ सॉल्व ऑल एक्झाम्पल्स इन युअर मॅथ्स नोटबुक. ओके, थँक्यू.